नमस्कार. आज आपण पाहूया गृहिणींना किचनमध्ये उपयोगी पडतील अशा किचन टिप्स. 1. मातीची भांडी धुण्यासाठी आणि घासण्यासाठी नारळाची शेंडी म्हणजे नारळाची किशी वापरावी. त्यामुळे भांड्यांची माती निघत नाही आणि ही भांडी चांगली स्वच्छ होतात. 2. दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साले फेकून न देता त्या सालीचा तव्यावर परतून चटणी करावी. चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते आणि पौष्टिक सुद्धा असते. 3. किचनमधील टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस किंवा व्हिनेगर लावा आणि 15 मिनिटांनी ओल्या कपड्याने स्वच्छ करा, डाग निघून जातील. 4. उरलेले अन्न कधीही फ्रीजमध्ये उघड्या डब्यात ठेवू नका. त्यामुळे त्या अन्नाचा वास फ्रीजमध्ये असलेल्या इतर वस्तूंमध्ये मिसळतो आणि फ्रीजमध्ये सगळीकडे पसरतो. 5. चपातीचे कणिक म्हणजे पीठ मळताना घट्ट मळले तर चपाती पातळ लाटली जाते, पण ती चपाती नंतर कडक होते. त्यामुळे कणिक मळताना जास्त पातळी मळू नये, थोडं सैलसरच मळावं, त्यामुळे चपाती छान मऊ राहते. 6. रस्सा भाजीमध्ये पीठ जास्त पडल्यास गव्हाच्या पिठाचा गोळा त्या भाजीत घाला, त्यामुळे त्याचा खारटपणा त्या पिठात शोषला जाईल. नंतर तो पिठाचा गोळा काढून टाका. 7. चिंच किंवा आमसूल म्हणजेच कोकम काचेची किंवा चिनीमातीच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीत ठेवावी. पत्र्याच्या किंवा ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यामधील आम्लतत्वाचा लागलीच परिणाम होतो आणि ते डबे खराब होतात. 8. फ्रीजच्या आतील भाग आणि दरवाजा रबर स्वच्छ करण्यासाठी सोपी पद्धत म्हणजे एका वाटीमध्ये 1 चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा डिशवॉश लिक्विड आणि अर्धा कप व्हिनेगर घ्या. व्हिनेगर नसेल तर तुम्ही त्यामध्ये 1 लिंबाचा रस टाकला तरी चालेल. हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्या. त्यानंतर एक सुती कापड किंवा रुमाल या मिश्रणात टाकून ओला करा आणि फ्रीजच्या आतील भाग पुसून घ्या. नंतर कंगव्याच्या भोवती तो कपडा गुंडाळा. पुढे रबराच्या भेगांमध्ये कंगवा टाकून तो भाग चांगला स्वच्छ करून घ्या. अशा पद्धतीने पटकन रबर आणि फ्रीज स्वच्छ होऊन जाईल. कोणत्याही भाजीसाठी वाटण मसाला बारीक करताना त्यात जास्त पाणी घालू नका. त्यामुळे भाजीला अधिक चव येईल, म्हणून सर्व मसाले होईल तेवढ्या कमी पाण्यात बारीक करावे. 10. पावसाळ्यात कपडे वाळले नाही तर कुबट वास येतो. अशावेळी कपडे पाण्यात खळबळताना किंवा पिळताना त्या पाण्यात गुलाब पाणी घातल्यास कपड्यांचा कुबट वास जाण्यास मदत होते आणि गुलाब पाणी नैसर्गिक असल्याने याने काही त्रास होण्याची शक्यता नसते. 11. कोणत्याही प्रकारची धिरडी किंवा थालीपीठं करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा. त्यामुळे धिरडी चविष्ट आणि कुरकुरीत होतात. 12. घरातून डास किंवा माशा पळवून लावण्यासाठी कडुलिंबाची वाळलेली पाने, कांद्याची आणि लसणाची साले घेऊन बारीक चुरा करायचा. यामध्ये लवंग, तमालपत्र आणि कापुराच्या 4-5 वड्या घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन एखाद्या पंतीमध्ये किंवा मातीच्या दिव्यामध्ये ही पावडर घेऊन त्यामध्ये कापुराची वडी लावायची. सर्व माशा किंवा डास पळून जातात. 13. पावसाळ्यात किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये यासाठी किचनमध्ये लादी अथवा टाईल्स पुसताना त्यात मीठ टाका. 14. मधमाशी किंवा गांधील माशी चावल्यास चावा घेतलेल्या भागावर थंड पाणी ओतावे. त्यामुळे विष पसरण्याची क्रिया मंदावते आणि वेदना कमी होतात. पर्यायी म्हणजे त्या भागावर बर्फसुद्धा लावला तरी चालेल किंवा थोडेसे मीठ आणि पांढरे व्हिनेगर ताबडतोब लावा किंवा कांद्याचा रस लावल्याने सुद्धा बरे वाटते. 15. कोणताही पदार्थ कुरकुरीत होण्यासाठी तो रंग बदलेपर्यंत तेलात तळून घ्या. 16. जिरे पावडर करून ठेवावी. भाजलेले जिरे नसेल तरी चालते. रोज रात्री 1 चमचा जिरे पावडर आणि 1 ग्लास पाणी असे मिक्स करावे आणि ते पाणी सकाळी दररोज चहाच्या आधी प्यावे. ॲसिडिटी होत नाही आणि अंगातील उष्णताही निघून जाते. 17. मोदक उकडताना तळातून फुटू नये यासाठी उकडायला ठेवण्यापूर्वी ते पाण्यात बुडवून वाफवायला ठेवावे, म्हणजे मोदकाला तडा जाणार नाही किंवा ते फुटणार नाही. 18. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एका भांड्यात झाकून ठेवावे. त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन काढता येते. 19. आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर किंवा लिंबू लावून स्वच्छ करा. 20. चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटत असेल तर तव्यावर पाव चमचा मीठ गरम करून घ्या. यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटणार नाही किंवा तव्याला 2-3 थेंब तेल चोळून पुसून घ्या. 21. पावसाळ्यात वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकून काढले तरी दमट हवामानामुळे जाड कपडे कधीकधी लवकर सुकत नाहीत. तर कपडे वॉशिंगमध्ये ड्राय करताना 2 वेळा ड्राय करून घ्यावेत, म्हणजे कपडे लवकर सुकतात.
वरील अतिशय उपयुक्त नवनवीन किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू. धन्यवाद.